मुंबई पुणे एक्सप्रेस वे असो वा राज्यातले इतर महामार्ग अपघातांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली आहे. चालकांकडून होणाऱ्या चुका या अपघातांना कारणीभूत असल्याचं वरचेवर उघड झालंय. रात्रीच्या वेळी खास करून अपघात होत आहेत. म्हणूनच केंद्र सरकारनं पुण्यात सुरू केलेल्या वाहन चालक प्रशिक्षण आणि संशोधन संस्था अर्थात IDTR संस्थेनं एसटी चालकांना विशेष प्रशिक्षण द्यायला सुरुवात केली आहे. संस्थेनं त्यासाठी एक विशेष मशीन तयार केले. एसटीच्या 50 चालकांची पहिली तुकडी त्यासाठी प्रशिक्षण घेते. या प्रशिक्षणाचा खर्च टाटा मोटर्स करते. एक्सीडेंट का कम करने के लिए जरूरत है. इधर सब ड्राइवर का ऐसा करते हैं ना, देयर आर प्लेंटी ऑफ पॉसिबिलिटीज फॉर एक्सीडेंट कम करने के लिए. एक्सप्रेस हाईवे में, रूरल रोड में एंड टू लेन्स ऐसा बहुत पॉसिबिलिटीज है एक्सीडेंट्स कम होने के लिए. वाहन चालकांनी या प्रशिक्षणामुळे खूप काही शिकायला मिळाल्याची भावना व्यक्त केली आहे. महत्त्वाचा पॉईंट जो होता तो स्पीड जजमेंट होता, की जेणेकरून तुम्ही अचानक रस्त्यामध्ये येणारं वाहन, तर त्याच्यासाठी तुम्ही कितीच्या स्पीडने गाडी चालवाल आणि ती सिच्युएशन तुम्ही कशी हँडल कराल, तर त्या पद्धतीने थोडं ट्रेनिंग इथं चांगल्या प्रकारचं मिळालं आम्हाला. हायवेवरती चालताना साईड ग्लासमध्ये कसं बघायचं, पाठीमागील गाडीचा अंदाज कसा घ्यायचा, समोर येणारे अडथळे, गर्दीतून चालताना कसं चालायचं, सरांनी चांगलं मार्गदर्शन दिलेलं आहे आणि याचा खरंच आम्हाला चांगला फायदा होईल. टाटा यापुढेही राज्य परिवहन महामंडळांच्या चालकांसाठी हे प्रशिक्षण देणार आहे, तर खाजगी चालकांसाठीही IDTR या संस्थेनं माफक शुल्क घेऊन प्रशिक्षण सुरू करणार आहे. सुरक्षित प्रवासासाठी हे प्रशिक्षण नक्कीच फायदेशीर ठरेल यात शंका नाही. कैलास पुरी, झी मीडिया, पिंपरी चिंचवड. झी 24 तास, रहा एक पाऊल पुढे.